दंडवत प्रणाम करता तशीची भागवत पुराण कोंकणी तर्फेनी स्वागत करते. प्रथम जावन कीर्तन सांगू येता असाची प्रार्थना प्रभू. हानी कृष्णदास कवी त्यांनी रचन केलेले जय राधे जय कृष्ण जय वृंदावन. हरे कृष्णा प्रार्थना फर्स्ट ट्रान्सलेशन सांगता मागीर तुका कीर्तन सांगेत देवा. हरे कृष्णा. लेखक सची कृष्णदास कविराज त्यांनी हे भजन अशस्की व्रजधामाचे महिम सांगता असाची. हे बेंगाली भाषा रस. राधा कृष्ण वृंदावन दैवी जावन आशिल्ले वनांतू असाची. वृंदावनाचे 3 प्रमुख देवते जावन आशिल त्यांनी कोण म्हळ्यारी श्री गोविंद, गोपीनाथ, मदन मोहन म्हणून असाची. तशी सेकंड वर्सान सांगता की वृंदावनांतू श्यामकुंड अस, राधाकुंड अस आणि गोवर्धन गिरी आणि यमुना नई तीर अस सांगून. आणि तई कृष्ण आणि बलराम त्यांनी तांगेल बाल्य जीवन प्रदर्शन केलेले तसल वृंदावनाचे महिमा असं सांगून सांगताची. तशीची थर्ड वर्सान कशी सांगला की कृष्ण केशी राक्षसाक मारून केलेले केशी घाट म्हणून असं देव कृष्ण परमात्मा तगेले कोळालांतू वाजून गोपिका स्त्रीक आकर्षण केलेले वंशीवट वृक्षस. तशीची व्रजाचे भार वर्णाचे महिमा वर्णन केला. तशी कृष्णाले दैविक जावन आशिल्ले आवस बापूसू नंद महाराजू आणि यशोदाले पुरा मस्त महिम अस त्या वृंदावनांतू सांगून म्हणताची. श्रीमती राधाराणी अनंग मंजरीले अन्न जावन आशिल्ले श्रीधाम गोपक बालक आणि थंय आशिल्ले गायी आणि वासरूले मस्त महिम अस सांगून सांगताची. तशी मुखारसून सांगता की राधाले दैविक जावन आशिल्ले आवसपकुसू वृषभानु आणि कीर्तिदा तन्निवरन थंय आशिल्लींची आणि सांदीपी मुनिल्ले आवसू आणि मधुमंगलले आजी आणि नंदीमुखाया म्हणून सांगून आशिल्लींची. नारद मुनीले प्रिय शिशी जावन आशिल्ले पौर्णमासी वर्ण थंय आशिल्ली म्हणून सांगून वर्णन केले. तशीची पवित्र धाम जावन आशिल्ले प्रजा राक्षकतीरी गोपीश्वराले शिवाले देवस्थान अस. कृष्णाले एक फ्रेंड आशिल की मधुमंगल तागेले मस्त भारी चंद महिम अस म्हणून सांगून सांगताची. तशीची 7th वर्सान सांगता की भगवान बलरामाले रास नृत्य केलेले रामघटाचे कीर्ती मस्त म्हणून सांगून सांगताची. भगवान बलरामाले महिमा अपार जावन अस म्हणून सांगून सांगताची. तशी 28 वर्सान सांगता की दैविक ब्राह्मणाल पत्नी आणि काळिया सर्पाच्याले पत्नी तांगेल शुद्ध भक्ती मुलाक भगवान गोविंदाले पादकमल तांका मिळल अस सांगून सांगताची. कृष्ण आणि राधेले रास नृत्य केलेले जगाच महिमा अपार अस. भगवान कृष्णाले सुंदर लील जावन असतई सांगून म्हणताची. तसले महिमा वैवाहिक प्रेमाचे मधुराक साक्षी जावन आशिल्ले पुरा दिव्य रास नृत्य सुंदर जावन आशिल्ले म्हणून सांगताची. हांगा कवी सांगता की भगवान नित्यानंद तांगेले पत्नी जावन आशिल्ले श्री जान्हवी देवीले पादकमलाक स्मरण करता. कृष्णाले सेवक जावन सेवा करतसले आणि पवित्र नाम संकीर्तन करच म्हणजे तसले भाग्य म्हाका मेळका म्हणून सांगून नित्यानंद स्वाम्याले पत्नी लगी त्यांनी मागताची. हरे कृष्णा प्रार्थना देवा तू आणि सांगेत कीर्तन. हरे कृष्णा. आजचं हाव जय राधे जय कृष्ण जय वृंदावन कीर्तन सांगतासी.
जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्याम कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन कालिंदी जमुना जय जय महावन श्याम कुंड कालिंदी जमुना जय महावन जय राधे जय कृष्ण श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन केशव घाट वंशी द्वादश जहाँ सब लीला फल श्री नंदन केशव घाट वंशी द्वादश कानन जहाँ सब लीला फल श्री नंदन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री नंद यशोदा जय जय श्री दामादि जय जय धेनु वत्सगण श्री नंद जय गोपागण श्री दामादि जय जय धेनु वत्सगण जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय वृषभानु जय कीर्ति सुंदरी जय पूर्णमासी जय अभीर नगरी जय वृषभानु जय कीर्ति सुंदरी पूर्णमासी जय अभीर नगरी जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय जय गोपीश्वर वृंदावन जय जय कृष्ण साथ बाटू ध्वजराज जय जय गोपीश्वर वृंदावन जय जय कृष्ण साथ बाटू ध्वजराज जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय राम घाट जय रोहिणी जय जय वृंदावासी जट जन जय राम रोहिणी जय जय वृंदावासी जट जन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय द्विज पत्नी जय नाग कन्यागण भक्ति तेजहार पहला गोविंद चरण जय द्विज पत्नी जय नाग कन्यागण भक्ति तेजहार पहला गोविंद चरण जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री रासा मंडल जय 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 रसा सर्व मनोरम श्री रासा मंडल जय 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 रसा सर्व मनोरम जय राधे जय कृष्ण जय श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय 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 रस सर्वर पारा किया पावे जहाँ ब्रज ते प्रचार जय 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 रस सर्वर पारा किया पावे जहाँ ब्रज ते प्रचार जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री जानाव पाद पद्म कोरिया स्मरण दीना कृष्ण दास को है नाम संकीर्तन श्री जानाव पाद पद्म कोरिया स्मरण दीना कृष्ण दास को है नाम संकीर्तन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन
पिऊन घे देवा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जय माताजी. ओके. भारी चंद कोण सांगला चरडा तुवे तुक ते खांग केल्यावर ना ची कंटिन्यू कर गे नो भारी मधुर आवाज जर सांगला तेव्हा भारी खुश झाला कळवा. अशी मुखार सोनो येवका तुगेल साव देवका कृष्णाक म्हण सांगून हांव निमगून घेता. मस्त मस्त धन्यवाद तुका तुकान तुगेल अम्माक वेरेना. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. तशीची मुखार सुनवच्या नेक्स्ट भजन सांगू कीर्तन सांगू येता असाची कनिका भट्ट. त्यांनी वृंदावन रम्य स्थान सांगू कीर्तन सांगू येता असाची रचन केलेलं असं नरोत्तम दास ठाकूर त्यांनी. हजे ट्रान्सलेशन सांगू का प्रयत्न करता. सुंदर जावन आशिल्ले वृंदावन एक चिंतामणी रत्न जावन आस. अनेक आभरणाचे अरमन जावन आस. देवस्थान संत बरी बोर्न आस म्हूण सांगून वृंदावनांत आस म्हूण सांगून सांगताची. अनेक राजहंस यमुना नैचेरी उदकाचे खेळता आसाची. उदकांत भांगराचे कमला फुल जावन उडता आसाची तंतई. ते कमला फुल्लाचे मध्य अष्टदलाचे सुत्तू भांगरा स्थान जावन आस. ते अष्टदलाचे वैरी अष्टप्रधान गोपीस आसाचे आणि ताजे मध्ये आमगेल देव श्याम सुंदर आणि सुंदर श्रीमती राधा राणी सिंहासन रूढ जावन आसाची म्हूण सांगून सांगताची. अशीची दर वर्सांतू ते दैविक दंपतीले हासू महान सौंदर्य निरंतर जावन मकरंदा सोडतास. हांगा नरोत्तम दास ठाकूर तांणी सांगता की ते सुंदर दैविक दंपतीले आनंददायक शाश्वत जावन मिगेले हृदयांत प्रकट जावका म्हणून मागता त्यांनी. हरे कृष्णा. कनिका भट्ट तू संगीत देवानी. आज हा नरोत्तम दास ठाकूर रचित वृंदावन रम्य स्थान कीर्तन सांगतास. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी धाम रतन मंदिर मनोहर. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी धाम रतन मंदिर मनोहर. अमृता कालिंदी नीरे राजा हंसा कली करे ताहे शोभे कनक कमल. अमृता कालिंदी नीरे राजा हंसा कली करे ताहे शोभे कनक कमल. वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणी धाम रतन मंदिर मनोहर. तारा मध्ये हेमपीठ अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान नायिका. तारा मध्ये हेमपीठ
अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान नायिका तारामध्ये रत्नासने गोष्यांचे द्विजने श्याम संगे धरी राधिका तारामध्ये रत्नासने गोष्यांचे द्विजने श्याम संगे सुंदरी राधिका वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी धाम रतन मंदिर मनोहर रूप लावण्य राशी आम्ही या परीचे खासी हास्य परी हास संभाषणे रूप लावण्य राशी आम्ही या परीचे खासी हास्य परी हसी संभाषणे नरोत्तम दास कोई नित्या लीला सुख मोई सदाए स्फुरक मोरा मने नरोत्तम दास कोया नित्या लीला सुख मोया सदाए स्फुरक मोरा मने वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी धाम रतन मंदिर मनोहर हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी धाम रतन मंदिर मनोहर हरे कृष्णा हरे कृष्णा कनिका भारी छंद कोण चांगला चरडात वय सन पटाकी ऑड शब्द जल्ल भारी छंद जल्ला जरडा वय भारी छंद कोण भावपूर्ण धन्यवाद माताजी भारी छंद कोण चांगला काय मस्त मस्त धन्यवाद आणि तुगेल अम्मा काही मस्त मस्त धन्यवाद माताजी वरनाची हरे कृष्णा तशी मुखार सोनू देवाले साव करू मुखार येऊ का तशी हांव निमगून घेता हरे कृष्ण जय माताजी हरे कृष्णा तशीची मुखार सोनू कीर्तन सांगू येता असाची अपूर्वा प्रभू त्यांनी श्री रूपमंजरी पाद सांगता असाची त्याचे ट्रान्सलेशन करूक प्रयत्न करता हे कीर्तन रचन केलेलं असं नरोत्तम दास ठाकूर त्यांनी श्री रूपमंजरीले नरोत्तम दास ठाकूर सांगता की श्री रूपमंजरीले पादकमल मिगेले निधी जावन असं आणि भक्ती सेव करचे मिगेले एक निधी जावन असतांगेले आणि मिगेले तांगेले
पूजेची एक वस्तू जावन आसा म्हणून सांगताची. आणि त्यांनी मिगेले जीवाक एक अर्थ दिताची आणि मिगेल जीवनाचे जीव जावन आसाची सांगताची. श्री रूपमंजरी त्यांनी एक रसाचे परिपूर्ण असाचे, वेदाचे धर्मग्रंथाचे आणून भर जावन आसाची. त्यांनी एक मिगेले उपवासून तपस्सूचे एक अर्थ जावन आसाची. त्यांनी करचे प्रत्येक काम धर्माचे आदर जावन आसा. अनुकूल कर जावन आशिल्ले भक्ती सेवे शुद्धीकरण दखून एकलो परिपूर्ण जाताची आणि हे दोन्ही दोळ्यांनी पळोवचे जाता. ತಂಗೆಲ್ ಅತೀಂದ್ರಿಯ ರೂಪ ಮಿಗೆಲ್ ಹೃದಯಾಂತು ಬೆಳದಿಂಗಳವರೆ ಪ್ರಕಾಶಮಾನ್ ಜಾವನಸ್. ಚಂದ್ರು ರಾತ್ರಿ ವೇಳೆ कशी प्रकाशमान जावन विंगड वस्तू बरेन प्रकाशमान जाव तशी प्रकाश दितकी तशीची श्री रूपमंजरी रूपाचे प्रकाश मिगेल हृदयांतू प्रकाशमान जावन तशी तशी करताची. नरोत्तम दास ठाकूर त्यांनी सांगताच की तांगेले की गिडगिडान मागता की दयदोर्न तुगेले करुण्यांनी तुमगेल पादकमलाचे छाया दिया म्हणून मागता म्हणून सांगून त्यांनी सांगितले. हरे कृष्णा. अपूर्वा प्रभू देवा तू आणि स्टार्ट करूयात. हरे कृष्णा. आज हांव नरोत्तम दास ठाकूराले रचित श्री रूपमंजरी पादा सांगतास. श्री रूपमंजरी पादा सेई मोर संपादा सेई मोर भजन पूजना सेई मोर भजन पूजना सेई मोर प्राणदाना सेई मोर आभरण सेई मोर जीवनेर जीवाना सेई मोर जीवनेर जीवाना सेई मोर रसनिधि सेई मोर वांच सिद्धि सेई मोर वेदेर धर मा सेई मोर वेदेर धर मा मा सेई व्रत सेई तप सेई मोर मंत्र जप सेई मोर धर्म कर मा सेई मोर धर्म कर मा अनुकूल हबे विधि से पादे होई बेसिद्धि निराकी बोई दुई नया ने निराकी बोई दुई नया ने से रूप माधुरी राशि प्राण कुवलय शशि प्रफुल्लित हबे निषिधि ने प्रफुल्लित हबे निषिधि ने तुवा दर्शन आही गारले जारलो देही चिरोदिना तपित जीवाना चिरोदिना तपित जीवना हा रूप कर दोया देहो मोरे पादा छाया नरोत्तमा लइलो शरण नरोत्तमा लइलो शरण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अपूर्वा भारी चंद कोण सांगला त्या बेंगाली रस नव कीर्तन जलरीची ते भारी स्पष्ट उच्चारारी तू सांगला
मस्त मस्त धन्यवाद तुक्कानी तुगे लम्माक म्हणरी तुगे लम्मानी आटीदोर्गेनो तुक प्रॅक्टिस करायला मात्र जावचे तशी तुगे लम्माक मस्त धन्यवाद सांगता चेरडुवांक मुखार येवका म्हूण जाल्यारी हांव सुवपसुले एक हातस का तशी जाव न्हू मस्त मस्त धन्यवाद माताजीक हरे कृष्णा अपूर्वा प्रतीपन तशी येवन मुखार येवन भजन तू करता आसता जाल्यार आनी आनी येवन मुखार येवन सांगता म्हणून हांव निमगून घेता मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा नेक्स्ट मुखार सुनवचा सಣ್ಣ सಣ್ಣ दोन चेरडू आसाची विष्णू पै आनी विभू पै तांणी नटकट आसाची जाल्यार भारी चंद कोरनो भजन सांगताची ते भजन तांणी आज सांगता आसाची नमो नमः तुळसी कृष्ण प्रेयसी हे कृष्णदास तांणी रचन केलेले बेंगाली रस हांव फर्स्ट ट्रान्सलेशन सांगचेरडा नेक्स्ट कीर्तन तुमी सांगताची नवा हरे कृष्ण हांव प्रयत्न करता तुलसी देवे जियाए केशव नमः आए तुलसी देवे प्रियाए केशवस्य च कृष्ण भक्ति प्रदे देवी सत्यवत्ते नमो नमः वृद्धाये तुलसी देवे प्रियाये केशवस्य च कृष्ण भक्ति प्रदे देवी सत्यवत्ते नमो नमः नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः राधा कृष्ण सेवा पावो ये अभिलाषी तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः मोर ये बिलासा विलास कुंज दियो पासा नयन हिरी पोसदा युगल रूप राशि नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः ये तुम्हारा शरण लोय तारवच्चा पूर्णा होय कृपा कोरी कोरो तारे वृंदावन पासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः दीन कृष्ण निवेदन करो सखिरानुगत कोरो सेवाधिकार दियो कोरो निज दासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः दीन कृष्ण दासे कोय ये नमोरा होय श्री राधा गोविंद प्रेमे सदाए नभासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे यारी कारी पापारी ब्रह्म हत्याधिकारी तारी तारी प्ररशक्ति प्रदक्षिण पदे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे यानि कानि च पापानि ब्रह्म
हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भारी छंद कोण सांगला. आणि तुमगे ते तुळशी पूजा नव आमका तुळशीले पद्य सांगले तशीची तुळशी दर्शनही दिले. मस्त मस्त. वय हरे कृष्णा. प्रज्ञा वागले माताजी वरेना पळयाची तुळशी पूजास कितलेक भाग्य नव आमगेले बशील कडेन पुराजनलगर कडे आमक दाखयताच पळय तुळशी आरती पुराची मस्त मस्त धन्यवाद तुमका. हरे कृष्णा. हाव हाजेक अर्थ सांगूक प्रयत्न करता. कृष्णाक अत्यंत प्रीत जावन आशिल्ले वृंदादेवी श्रीमती तुळसी देवी मिगेले पुनः पुनः वंदन करता. श्रीदेवी तुव विष्णु भक्ती सेवे दितली. ओ तुळसी देवी कृष्णाले प्रीतीचे प्रिय जावन आस तुव तुका पुनः पुनः नमस्कार करता. राधा कृष्णाले सेव करचे मिगेल मस्त आशस त्या पूर्ण कर देवा. कोण तुगेल आश्रय घेताची तंगेल इष्टार्थ पूर्ण जत्ता. तुगेल करुणेरी तंका वृंदावन निवास जाऊ तशी करता. सुंदर आणि आनंद दिवचे श्री वृंदावन धामान तू मक्का निवास करचे भाग्य दिवका म्हणून निमगून घेता. तई राधा कृष्णाले सुंदर लीला पळोचे भाग्य मागता. मक्का ब्रजाचे गोपालले अनुयायी जावन करता म्हणून निमगून घेता. दैकोरनु मक्का भक्ती सेव करचे भाग्य दिवका आणि मक्का तुगेले दासी जावन करका. तशीची 5 वर्षांत सांगता की कृष्णदास ठाकूर प्रार्थना करता की दिवस दुःख जावन सांगता की हांव केदना श्री राधा आणि गोविंदाले प्रीतीन तू पोवचे तशी करपा म्हूण सांगून दीन जावन मागताची. श्रीमती तुळसी देवीले प्रदक्षिण काढलारी पूरा पाप नाश जाता आणि ब्रह्महत्ये केलेले तसल पाप बरेन नाश जाता म्हणून हांगा सांगताची कृष्णदास त्यांनी. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद सरडवांक बरेना पास विष्णुपै आणि विभूपैक मुखार सुन वच्चा भारी चंद कोण सांगला चरडवान का जणांनी मस्त मस्त धन्यवाद. मुखार अशी तुमगेल साव दिवका म्हणून हांव निमगून घेता. मुखार सुन वच्चा दामोदर अष्टकम संख्या त्रासाची भूमिका आणि श्रेणिक ताचे रचन केलेलं असं व्यासून म्हणतात. ताचे अर्थ सांगच्याक हांव प्रयत्न करता. परमात्माले रूप शाश्वत ज्ञानाचे आनंदाचे भंडार जावन आसाचे. शार्का आकाराचे कन्नाचे हेकडे हेकडे वता आसता पण गोकुलाचे क्षेत्रांतू सुंदर जावन प्रकाशमान जावन आसाची तसले कृष्ण तो. आवसू यशोदाक भिवून धावलो. बहीर दवरलेले लोणी चोरन खत्तालो. आवसू ताक कंटिताना बुरकुळो वेतून घाल्लो तसल कृष्ण तो. यशोदानी रुक्काचे ओकलाक बंदून घेतिलो तसल परमात्म श्री दामोदर मिगेले नम्र जावन नमन करता. आवसूल हातांतू बड्डी पळोवन रडताशील तागेल 2 कमला फुल्लाचे हातांनी दोळो गश्टिता आशिलो. ते दोळे घालल कज्जळ सगळे तोंडाभर जावन भारी सुंदर दिसतशिलो. तागेल दोळो भयांनी भरलेले. तेदना तागेल गळे वयरी 3 रेख येईल की ते कशी दिसतशील म्हण ही शंका म्हणके दिसतशिले म्हणून सांगून हांगा व्यासमुनी सांगताची. तो रडताना रण्या निमित्त गेले गळे घाल्लेले मोत्या हारू
हेकड तेकड वत्ताशिल्ले ತಂಗೆಲ್ಲೆ पोट्टाक दोरीन बांदिल नाही अवसुल्ले परिशुद्ध भक्तीन बांधून घेतले तसल परमप्रभू दामोदराक मी गेले नम्र नमन तशी 3rd वर्स शस्की अशी बाल्याची लीला गोकुलवासिक परवश करताशील पण परिशुद्ध भक्त जावन आसाची तंक तंगेले परम महिमा ऐश्वर्य ज्ञानांतू बुडोन असताची तसल दामोदर देवाक गेले नम्र नमन ओ देवा तू पूरा रीतीचे आशीर्वाद दिवचे सक्त आशिल्लो हांव तुगेले निराकार मुक्ती वैकुंठाचे शाश्वत जीवनाचे वर निमगिना भक्तीचे नव प्रक्रिया मात्र मगता ओ देवा वृंदावनाचे गोपाल जावनु तुगेल रूप मिगेले हृदयांतू केदन जावनु प्रकट जावका जत्तलो म्हणून हांव मागतास ओ देवा तांबडे जावन आशिल्ले प्रदून जावन आशिल्ले काळे बण्णाचे केस तुगेले कमला तसले तोंडारी एक एक पंता पोळनु पडता आशिल्लो यशोदा मा तुका पळोवन घडी घडी गट्टी धरून मोग करतशिल्ली आणि घडी घडी दितशिल्ली आणि तुगेले वंट बिंब फ्रुट्सावरी आशिल्ले तुगेले कमला फुल्लावरी आशिल्ले तोंड केदनाई मिगेले हृदयांतू प्रकट जाऊ देवा म्हणून विनम्र निमगिता ओ परमात्मा हांव तुका नमस्कार घालता ओ दामोदरा ओ अनंता ओ विष्णू ओ गुरुदेवा लोकाचे लौकिक जावन आशिल्ले हे जगतांतू दुःख सागरांतू बुड्डोन आशिल्ले हे अज्ञानिक हे बंधन दಕ್ಕುನು सोडे देवा तुगेले कृपादृष्टी मिगेल वैरी दवरी म्हणून निमगून घेता हे दामोदरा कुबेरल्ले 2 चरडुवा जावन आशिल्ले मणिग्रीव आणि नलकुबेराक नारदाले शापा दಕ್ಕುನು मुक्त केले देवा दय दवरनु म्हाका तुमगेले प्रेम भक्ती करून कर देवा म्हाका नी कसले आशिना निमगिताची ओ प्रभू दामोदरा तुगेले पोट्टा बांदिल्ले दोरीक मिगेल नमन मागिरी तुगेले पोट्टाक नमन करता ते पोट्टांत सगळे ब्रह्मांड वास जावन आशिल्ले पुरा जीवसागर तुगेले प्रिय जावन आशिल्ले राधा राणीक मिगेले प्रितीज नमन करता अपरमित लीला करताची तसल परमात्म कृष्ण मिगेले दामोदर जावन लील दाखयल देवा तुवा तसल एक दामोदर देवाक मिगेले अनंतानंत नमन म्हणून सांगून हांगा व्यासमुनी सांगताची त्या दामोदर अष्टकम ऐकूया ते 2 चरडू वाले मुखाराविंद दಕ್ಕುನು हरे कृष्णा भूमिका आणि श्रीनिका सांगा देवा हरे कृष्णा श्री दामोदराष्टकम् नमामीश्वरं सच्चिदानंद रूपं लसत्कुण्डलं गोकुले विराजमानं यशोदाभियोलुकालादवमानं परामृष्टमत्यन्ततो धृतगोप्या रुदन्तं मुहुर्नेत्रयुग्मं मृजन्तं कराभोजयुग्मेन शान्तकनेत्रं मुहुश्वासकम्पात्रिरेकाककण्ठ स्थिताग्रैव दामोदरं भक्तिभद्रम् इति दृक्स्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषं निमाजन्तम् अख्यापयन्तम् तरीयेषिताग्नेषु भक्तिर्जितत्वम्
पुनः प्रेमतस्तं शतावृत्ति वन्दे वरं देवमोक्षं न मोक्षावधिं वा न चान्यं वृणेऽहं वरेशादपि इदं ते वपुर्नाथा गोपालबालम् सदा मे मनस्या विरस्तां विमन्ये इदं ते मुखाम्बोजात्यन्तनीलै व्रतं कुण्डले सिद्धरक्षेशगोप्या मुहुश्चुम्बितां बिम्बारक्ताधरं मे मनस्या विराश्रमालं लक्षलाभे नमो देव दामोदर अनंत विष्णु प्रसीद प्रभो दुःख जलाभिमग्नम् कृपा दृष्टिवृष्टाति दिनं बतानु गृहर्णे क्षमामद्यामिद्याक्षि दृश्या कुबेरात्मजौ बद्धमूर्ते वयद्वा त्वया मोचितौ भक्ति भजौ कृतौ च तथा प्रेम भक्ति स्वकामे प्रयच्छ नमो शीघ्रो मे श्री दामोदरेह नमस्ते सुदाम्ने स्फुरदीप्तिदाम्ने त्वदीयोदराय विश्वस्य दाम्ने नमो राधिकायै त्वदीया प्रियायै नमो अनन्तलीलाय देवाय तुभ्यं हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे जय दामोदरा जय दामोदरा जय दामोदरा जय दामोदरा जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल श्री दामोदराष्टकम की जय देवकी कृष्णा की जय यशोदा दामोदर की जय कार्तिक महोत्सव की जय प्रभुपाद की जय हरे कृष्णा अस्मस धन्यवाद भूमिका आणि श्रेणिका पै अशीची मुखारसून कीर्तन सांगता भारी चंद कोण सांगी चरडा आणि तुमगे अम्मा कृष्णाले कीर्तन सांगले देवान तांका चांग रितीरी भक्ती मार्गावत जसं एक भागी दिवो म्हणून सांगून मागून तशी मुखारसून सेशन असा दामोदर आरती आयचे दिवसाचे दामोदर महिन्याचे आजी लास्ट सेशन असं दामोदर आरतीचे ते सेशन अँकरिंग करता म्हणून सांगून भारती पै माताजी लेगी हांव निमगून घेता हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजी धन्यवाद सक्कट चिरडुवान बारी चंदकोन कीर्तन संगील चिरडुवांकय तांगेल पेरेंट्स अनंत अनंत धन्यवाद सांगता आज कार्तिक महिन्याच्या अखेरी दिवसू दामोदर आरती फिनाले सेशन सक्कट जन कपास व्रत पूर्वक स्वागत करता हांव पळयता आशिल्ली सक्कट जन दामोदर अष्टकम सांगता दामोदर आरती करता आशिल्ली ती आता एक्चुअली अपास दामोदर अष्टकम सांगू असं तुम्ही अपास सक्कटन आरती करता म्हणून हांव विनंती करता आम्ही नलकुवेर आणि मणिग्रीवाल प्रार्थना सांगून आयज सेशन सुरू करूया आमगेल उटासाची श्रीमती मुक्ता प्रभु माताजी हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजी ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीमद् भागवतम धंच स्कंद धंच अध्याय श्लोक नंबर 29 to 38 नलकुबेरानी मणिग्रीवाल प्रार्थना कृष्ण कृष्ण महायोगिंस त्वमाद्य पुरुष पर व्यक्ताव्यक्तमिदं विश्वं रूपं ते ब्राह्मणा विदुः त्वमेक सर्वभूतानां देहास्वात्मेन्द्रियेश्वर त्वमेव कालो भगवान् विष्णुरव्यय ईश्वरः त्वं महान् प्रकृति सूक्ष्मा रजसत्त्वतमो महिं त्वमेव पुरुषोऽध्यक्षः सर्वक्षेत्र विकारः गृह्यमाणे स्वमग्रायो विकारे प्राकृतेर्गुणैः कोन्विहारति विज्ञातुं प्राक्सिद्धं गुणसंवृतः तस्मै तुभ्यं भगवते वासुदेवाय वेदसे
आत्मद्योत गुणेश्चन्ना महिम्ने ब्रह्मणे नमः। यस्यावतार ज्ञायन्ते शरीरेष्वशरीरिणः तैस्तैरतुल्यातिशयैर्बीजे देहे स्वसङ्गते स भवान् सर्वलोकस्य भवाय विभवाय च अवतीर्णोंश्च भागेन साम्प्रतं पतिराशिषाम्। नमः परमकल्याण नमः परममङ्गल वासुदेवाय शान्ताय यदूनां पतये नमः। अनुजानीहि नौ भूमं तवानुचर किङ्करौ दर्शनं नौ भगवत ऋषेराशित् अनुग्रहात्। वाणी गुणानुकथने श्रवणौ कथायां हस्तौ च कर्मसु मनस्तव पादयोर्नः स्मृत्यां शिरस्तव निवास जगत्प्रणामे दृष्टि सतां दर्शनेस्तु भवत्तनूनां। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण अनंत अनंत धन्यवाद मुक्ता प्रभू माताजी तुम्ही सिकून चंद भारी चंद कोरनो भक्तीन संगीलस नलकु वीर मनिग्रीव प्रार्थना मस्त धन्यवाद माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण। आता आम्ही दामोदर आरती सेशन कंटिन्यू करूया आज मस्त होस्टस चमगेलुट्टू गंगा कुडवा माताजी माया अरविंद मल्लिया माताजी शिल्पा हेगडे माताजी स्फूर्ति पै माताजी दीपा भट माताजी प्रज्ञा वागले माताजी पूजा महेश माताजी शैला प्रभू माताजी तशीच आणि कोण कोण दामोदर आरती होस्ट करू इष्ट असगी पुराज ನಾನು ವಿಡಿಯೋ ಆನ್ कोरनो दामोदर आरती कोरक म्हणा विनंती करता प्रार्थना प्रभू मस्त जनास चनिकी हेमा पै माताजी सक्कड जन काव्या प्रभू माताजी कोण कोण तवळ व्हिडिओ ऑन असेल की सक्कड जन नपास व्हिडिओ ऑन दवरनो तुमगेल दामोदर आरती कोरक म्हणा विनंती करता आम्ही स्पॉटलाइट करता तुमका तशीच दामोदर अष्टकम सांगू असं चमगेल उठाजी भक्तीन काव्या प्रभू हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करू इथं दामोदर अष्टकम सक्कड जन दामोदर आरती व्हिडिओ ऑन दवरून कोरक म्हणा विनंती करता हरे कृष्ण माताजी श्री दामोदर अष्टकम नमामीश्वरं सच्चिदानंद रूपम रसत्कुंडलं गोकुले व्रजमानं यशोदाभियोलुकलादवमानं परामृष्टमत्यन्ततो धृत्य गोप्या रुदन्तं मुहुर्नेत्रयुग्मं विजन्तं कराम्बोजयुग्मेन सातङ्कनेत्रम् मोहोश्वासकम्पत्रिरेखाङ्ककण्ठ स्थितग्रैवं दामोदरं भक्तिभक्तम् इति द्रक्ष्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषं निमाजन्तम् आख्यापयन्तम् तदीयेषितग्नेषु भक्तैर्जितत्वम् पुनः प्रेमतस्तं शतावृत्ति वन्दे वरं देवमोक्षं न मोक्षं वदिं वा न चान्यं वनेहं वरे सदपिह इदं ते वपुर्नाथ गोपाल बालम् सदा मे मनस्य वीराष्टं किमन्ये इदं ते मुखाम्भोजमत्यन्तनीले व्रतं कुण्ठलैः स्निग्धरक्तैश्च गोप्या मुहुश्चुम्बितं बिम्बरक्तादरं मे मनस्या विराष्टं मालं दक्षलाभे नमो देव दामोदर विष्णु प्रसीद प्रभो दुःखजलाब्धिमग्नम् कृपा दृष्टिवृष्ट्यातिदिनं गतानु ग्रहाणि च मामज्ञमिदाक्षिदृश्य कुबेरात्मजौ बद्धमुद्यैव यद्वत् त्वया मोचितौ भक्तिभजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स्वकाम्य प्रयच्छ न मोक्षे ग्रहो मेऽस्ति दामोदरेह नमस्ते सुदाम्ने स्फुरदीप्तिदाम्ने त्वदीयोदरायात विश्वस्य धाम्ने नमो राधिकाय त्वदीया प्रियाय नमो नन्दलीलाय देवाय तुभ्यं
नमो राधिकायै त्वदीया प्रियायै नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यं हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे जय दामोदरा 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 जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल श्री श्री दामोदर अष्टकम की जय यशोदा दामोदर की जय कार्तिक महोत्सव की जय श्रीला प्रभुपाद की जय निताय गौर प्रेमानंदे हरि हरि बोल हरे कृष्ण हरे कृष्ण अनंत अनंत धन्यवाद काव्या प्रभू माताजी मस्त चंद कोरनो भक्ती भावान तुम्ही दामोदर अष्टकम सांगल्या मस्त धन्यवाद तशी आमगेल होस्ट केलेले सक्कड माताजी तांगेल फॅमिली अनंत अनंत धन्यवाद गंगा कुडवा माताजी भारी चंदस तुमगेल देवालय अल्टर पळोवच्या मस्त खुशी जाली माताजी दामोदर आरती एक पळत तुमगेल घरचे भाग्य आमकां तुम्ही दिलेले आसा मस्त धन्यवाद माताजी हरे कृष्ण तशीच पूजा महेश माताजी तुमगेले मस्त धन्यवाद माताजी प्रतिवेळ तुम्ही तयार असताची कंची सेवा दिवच्या समेत मस्त धन्यवाद माताजी स्फूर्तिपै माताजी अनंत अनंत धन्यवाद माताजी मस्त खुशी जाली तुमगेल घरची दामोदर आरती पळोवन धन्यवाद तशी दीपा भट माताजी बिझी आसाची जाल्यार आयलींच्या आधी मस्त खुशी जाली माताजी तुमगेल दामोदर आरती तुमगेल घरची पळोवन अनंत अनंत धन्यवाद माया अरविंद मल्ल्या माताजी त्यांनी एव्हर रेडी केन्नाय रेडी आसाची केन्नाय त्यांनी ऑनलाईन असताची मस्त धन्यवाद माताजी मस्त वेळ तुम्ही होस्ट केलेला सेपटी मस्त धन्यवाद तशीच काव्या प्रभू माताजी आजी दामोदर अष्टकमय बारी चंद कोण सांगले तुमगेल अल्टर हे पळोवन मस्त खुशी जाली माताजी मस्त धन्यवाद शिल्पा हेगडे माताजी त्यांनी मस्त वेळ होस्ट केलेलं असं मस्त धन्यवाद माताजी मस्त खुशी जाली तुमगेल दामोदर आरती पळोवन तशीच प्रज्ञा वागले माताजी मस्त खुशी दिसतस माताजी तुमगेल देवालय हे पळोवन तशीच तुम्ही त्यावेळी तुळशीचे एवय दाखले तुळशी पूजेची तुमगेल एवय दाखयले मस्त खुशी जाली माताजी मस्त धन्यवाद तशी त्यावेळी प्रार्थना प्रभू आशिल्ली ऑनलाईन दामोदर अष्टकम सांगताना दामोदर आरती केलेलं असताना मागीर हेमापै माताजी आशिल्लींची तांकाय मस्त धन्यवाद शैला प्रभू माताजी आशिल्लींची तांकाय मस्त धन्यवाद कोणाले नाव चुकल्यार मस्त सॉरी केल्या वेळ मिस जाता पुरा जनाक अनंत अनंत धन्यवाद सांगता हरे स्वाती कामत माताजी असच माताजी आणि वीणा स्वाती कामत माताजी मस्त धन्यवाद वीणा माताजी मस्त धन्यवाद हे दामोदर महिन्यांतू तुम्ही सगळ्यान उमेदीन मुखार येवन सेवा दिलेलं आसा सक्कड भक्तवृंदाक भागवत पुराण कोंकणी तर्फे हांव हृदयपूर्वक धन्यवाद सांगू इच्छी पावता तशीच दामोदर आरती वेळार ऑनलाईन दामोदर आरती वेळार दामोदर अष्टकम सांगिल्ले आशिल्ले आमगेले परप्रेस मथुरा देवीदासी माताजी श्रीमती शिल्पा हेगडे माताजी हेमापै माताजी वारिजा कामत माताजी राजेश्वरी माताजी दिव्या केणी माताजी जयंती नायक माताजी माया अरविंद मल्ल्या माताजी स्फूर्तिपै माताजी प्रज्ञा वागले माताजी रचना शर्मा माताजी वीणा वी प्रभू माताजी शैला प्रभू माताजी शिल्पा शेणै माताजी वैष्णवी भट माताजी पूजा महेश माताजी गीता नायक माताजी विजया विशेणै माताजी संध्या ईश्वर माताजी सुकन्या माताजी गंगा कुडवा माताजी नरसिंह कुडवा प्रभूजी तशीची भक्तीन काव्या प्रभू आणि सक्कड जनान बारी चंदुकोन दामोदर अष्टकम या महिन्यात सांगिल्लें आसा तुमगेले एक जनाल एक हे कसं पळोवच्या काही खुशी दिसता नवे नवे जनान पार्टिसिपेट करचे भक्तीन मुखार येवचे पळोवच्या काही खुशी दिसता आणि प्रती जनाल राग एक इतली चंद मेलोडियस जावन इतले खुशीन तुम्ही उमेदीन येवन मुखार येवन नाव दिवन सांगिल्लें आसा आणि केदने फोन करून एक व्हॉट्सअप मेसेजार आमी जस्ट निमगिलार समेत मुखार येवन भारी खुशीन तुम्ही सांगिल्लें आसा मास्टरान नवे शिकून सांगिल्लें आसा मस्त मस्त धन्यवाद सांगता भागवत पुराणा कोंकणी तर्फेन तुमकां सक्कड जनाक तशीच मुखार यशीच भक्ती सेवेन तुम्ही येवका संसन सेवा म्हणले कोणाचे
एक कीर्तन सांगचे समेत एक व्हडली सेवा आमकां तुमी करचे एक सान सेवा समेत म्हूण तुमी लेखुनाचे प्रति एक सेवा हान म्हूण ना खंयची सेवा मस्त धन्यवाद सक्कट जनांक हांव धन्यवाद सांगता. तशीच नलकुबेर मणिग्रीव प्रार्थना सांगिल्ल्या आमगेल्या जयंती नायक माताजी, वारिजा कामत माताजी, ज्योती किणी माताजी, स्फूर्ती पै माताजी, माया अरविंद मल्ल्या माताजी, वैष्णवी भट माताजी, हेमा पै माताजी, शिल्पा हेगडे माताजी, शैला प्रभू माताजी, अश्विनी शानबाग माताजी, गीता नायक माताजी, पूजा महेश माताजी, माया नायक माताजी, राजेश्वरी राव माताजी, वीणा वी प्रभू माताजी, विद्या केणी माताजी, प्रज्ञा वागले माताजी, वनिता पै माताजी आणि मुक्ता प्रभू माताजी, वारिजा कामत माताजी आम्ही सक्कट जणांना नलकुबेर मणिग्रीव प्रेयर्स नवीनची सखीचरण माताजी नमक्या पटी शिकयल्या सक्कट जणांना मुखार येऊन शिकून मस्त चंद कोण सांगितलं असं तुमगेली या सेवेक आम्ही मस्त ऋणी असायची चिरऋणी असायची अशी मुखार येऊन तुम्ही मुखार आमगेल मस्त सेशन असतं रेग्युलर ताकाय तुम्ही अटेंड करता म्हणून हांव विनंती करता. तशीच तुम्ही पुरे टायमाक रेकॉर्डिंग पेटोवन ते सखीचरण माताजीन करेक्शन केलेलं आशिल्लें समकोरून ते मस्त एक भक्तीन तुम्ही सांगितलं असं आम्ही सखीचरण माताजी काही मस्त चिरऋणी असायची इतली जनाल तांणी करेक्शन केला पुरे दामोदर अष्टकम चरडुवाले होड्डाले नलकुबेर मणिग्रीव प्रार्थना तांणी तांकाय मस्त अनंत अनंत धन्यवाद सांगो इच्छी पावता. हरे कृष्ण. ओवर टू यू.